सर्वांना गुड मॉर्निंग. इकडे हां तिथेच तर इथे आमचे चालले 2 कॉफी आणि त्यासोबतच सकाळचा नाश्ता बघा काय आहे, साबुदाणे वडे गरम गरम इकडे एक्स्ट्रामध्ये आहेत आणि इकडे फ्राय होत होतं ताजे ताजे. त्यासोबतच आज चटणीसुद्धा आहे, सॉससुद्धा आहे आणि दहीसुद्धा आहे. तुम्हाला जे पाहिजे ते घ्यायचं. इथे काकी बनवतो साबुदाणे वडे आणि टोटल आज 5 प्लेटची ऑर्डर आहे. आपल्या दोन्ही खालचे रूम बुकड आहे आज. आपला रूल तर तुम्हाला माहितीच आहे ना की खालचे चेक इन असेल तर वरती येऊ नाही शकत, पण आज आपल्यावरती कोणीच चेक इन नाही केलेलं आहे. जरा लेट झालं वाटतं. तर इकडे बघा आपलं काय आहे, हे सर्व रात्रीचं आहे बघा. आपले जे गेस्ट गेले ना त्यांचे सर्व इकडे बॉटल्स आहेत, ते आपण सर्व आता पिशवीत भरून घेऊया. जे थोडे थोडे पाण्याचे बॉटल्स आहे ना ते आपल्या झाडामध्ये टाकायला आपल्याला उपयोगी होतो. आपलं पहिलं झाड, त्यानंतर इकडे सुद्धा आपण लावलेलं आहे. जर आपण वेगळी सिटिंग अरेंजमेंट करून दिली आहे त्यांना सर्वांना. इकडे बघा आपण बांगडे आणलेत आणि 1 2 3 किती आहेत काय माहिती. इकडे बांगड्यांचं डोकं, इकडे हलवे आणि सुरमई आणले आहेत. इकडे कोलंबी 1 प्रकार 2 आणि 3 प्रकार आहेत आपल्याकडे. तर इथे बघा आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की आपण आमरसच्या 3ची ऑर्डर सुरू करणार आहे. परत मी एक सर्वात आधी मी तुम्हाला एक सांगतो, 24 आवर्स पण नाही झाले ना, किती ऑर्डर आली असतील, किती असेल ऑर्डर. हे बघा हे मी आता पेपर लिहायला घेतले आहेत. अजूनपर्यंत आय गेस किती आवर्स झाले, 6-7 आवर्स झालेत ना. 70 प्लस ऑर्डर आलेत. 70पेक्षा जास्त डब्यांची ऑर्डर आली आणि मला तुम्हाला सांगायचं आहे माझ्याकडे फक्त 250 डबे आहेत. हां, त्याच्यावरती माझ्याकडे डबे नाही. नंतरच्या ऑर्डर आणि मी काय करतोय रिक्वायरमेंट सांगतो. सर्वात आधी डिफरन्स सांगतो. बॉटल आणि टीन, बॉटल डिलिव्हरी नाही करत, टीन डिलिव्हरी करतो. ठीक आहे, जिथे प्राइजेस मी काल सांगितले आहे. तर मला तुमच्याकडून काय पाहिजे, तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस आणि किती ऑर्डर करायचे. आम्हाला आमरसचे डबे ऑर्डर करायचे. अरे पण किती, कुठे, नाव काय ते पण सांगा. नाव, ॲड्रेस आणि किती पाहिजे ते. आणि अजूनपर्यंत कोणाचेच पैसे घेतले नाही, मी फक्त ऑर्डर नोट डाऊन करतोय. 70 ऑर्डर झाले आहेत, म्हणजे 1/4 ऑर्डर माझ्याकडे जेवढा स्टॉक, आणि स्टॉक माझ्याकडे घरी नाही आहे, स्टॉक तिथेच ठेवलेला आहे 1/4. आणि तिकडूनच तो ऑर्डर मी, कारण परत तिकडून इकडे आणा वजन, परत इकडून तिकडे आणा, मग तिकडे ते पॅक करणार, तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, तिकडूनच डिलिव्हरी करणार आहे. तर जरा मेसेज करता ना, मेसेज आता तुम्हाला सांगू मोर दॅन 70 मेसेजेस अजून पेंडिंग आहे रिप्लाय करायचे. आणि मला कसं सर्व नोट डाऊन करून रिप्लाय करायला लागतं. तर आज तुम्ही म्हणाल की हा रिप्लाय करत नाही, रिप्लायला 1 दिवस पण जाऊ शकतो. आणि पैशाचं मी नंतर सांगेल, पहिलं ऑर्डर नोट डाऊन करतोय. जे प्रॉपर ज्यांनी नाव, ॲड्रेस आणि क्वांटिटी सांगितली असेल मग त्यांना मी माझा जीपे नंबर देईल. जीपेवर आल्यावरती कन्फर्मेशन देईल आणि ऑर्डर प्रोसेसलाही टाइम लागेल. ठीक आहे, नोट डाऊन करायला तेवढा टाइम लागतो. हे काव्या तुला ताजे ताजे मासे दाखवत होते बघ, कसे वाटले. आता पाण्यात टाकले की लगेच जिवंत होते. वा वा वा, हे बांगडे पण आहे, सुरमई पण आहे आणि हलवा सुद्धा आहे. वा वा, आणि कोलंबी पण आहे. म्हणजे ताटात परत 3 प्रकार आहे, हलवा, बांगडा, कोलंबी, सुरमई, बांगडा, कोलंबी. बरोबर ना. ओ बास ना, एवढे काय कमी आहे. आणि त्यासोबतच इकडे मच्छीच आहे ना हे. हां, आणि आमचं पाणी सुद्धा आलंय म्हणून आम्ही फ्रेश वॉटर भरून घेतो. आणि काव्या आणि मी चालू फिरायला. चल काव्या, पेस्पी आली. चला. आणि बघा तुम्हाला सांगतो तसंच नोट डाऊन करायचं, तसंच ठेवलं आहे बघा. हे बघा, हा एक पेज भरला आणि इथे 1 पेज भरला आहे बघा. हे सर्वांनी फाईल मी त्याच रिझनसाठी घेतली होती. आणि इथे काय काव्याचं आहे का हे. चला, त्या अगोदर आता जे आपले गेस्ट आले आहेत, खालचे 2 रूम बुकट आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला परत चिकन आणायचं आहे. धवळ चिकन आणायला. तिकडे बघा काव्या कुठे आहे, इथे आहे. आणि आपल्या गॅसची गाडी कुठे आहे, इथे आहे. आणि माझी गाडी त्याच्या पाठी आहे. आपलं घर कुठे आहे, इकडे आहे. आता आपण कुठे चाललो काव्या, चिकन आणायला. जाऊया चला. आपले बुबू पहिले पुढे गेले.
दोन प्रकारचा केक, अंडी, चिकन घेतला पकड. आम्ही शॉपिंग करून आलो आहे. इथे पहिले अंडी धरूया आपण. आता अंड्याचा ऑमलेट इकडेच व्हायचं. अंडी, दूध, चिकन आणि काय काय आणलं तर तुम्हाला ते दाखवूया. चला हे बघ काय काय आणलं. शॉपिंग चालूच आहे आमची है ना काव्या. शॉपिंग तर सारखीच चालू आहे. आता काय काय आहे त्याच्यात काढून ठेव, मग बाजूला ठेव. काय हे सोलकढी बनली ना. आणि ह्याच्यातलं काजल काढ एक बघ काय काय आणलंय. काजल हे ट्रायल साठी आणले ना काजल. पुढे गेलो नाही ना मी. 1 लिटर दूध, चिकन आणि त्यांना ते बोनलेस पाहिजे होतं ना 100 ग्राम ते आणले. चला टँकर आलेला आहे. चला पाणी कोणाला पाहिजे लवकर बाटल्या घेऊन या. गेले का टँकर तिकडे बघा आपली हलवा नाही आणि 2 बांगडे फ्राय होतात आणि इकडे कोळंबीचं थपथपीत. ओके इकडे सर्व प्रोसेस चालू आहे. आणि इथे भाकरी आणि इथे सोलकढी पण झालेली आहे. आणि त्यासोबतच आज आपला टँकर सुद्धा आलेला आहे. पाणी आलेलं आहे फटाफट. पाणी आलेलं आहे जोरात जोरात. इकडे बघा आपली थाली रेडी आहे. ही काय हलवा थाली आहे ना. ओके मग हलवा ना जोरात जोरात तुम्ही दोघं. मी नेतो ते वरती ते तो खाली आहे. तर आजची आपली ऑर्डर 2 हलवा थाली आणि 3 सुरमई थाली. त्यातले 2 हलवा थाली वरती गेलेत ना. हां इकडे आपली ज्वारीची भाकरी गरम गरम बनते. आणि त्यासोबतच सुरमईची पीस बघा आपण किती दिलेत 1 2 3. त्यासोबतच बांगडा पण दिलेला आहे. इकडे आपलं कोळंबीचं थपथपीत, सुरमईचा रसा, सोलकढी. आता इकडे ज्वारीची भाकरी मस्तपैकी असं झालेलं आहे. आणि भात. म्हणजे ही थाली पण रेडी झाली ना. सॅलड आणि सोलकढी. ओके इकडे बघा आपली सुरमई थाली झाली वरती. आपली तिसरी सुरमई थाली पण आपली रेडी आहे. सुरमईचे पीसेस बघा केवढे दिलेत. त्यासोबत एक बांगड्याचं पीस, आपली कोलंबी, वरण, भात, सोलकढी, भाकरी, चमचा रेडी. चला आणि इकडे हे एक्स्ट्रामध्ये अजून तळतात आपण. ओके आणि आता चौथी थाली पण रेडी करायची आहे. हां काका 1 मिनटं दाखवा. तर इथे बघा आपली माउथ फ्रेशनर, मीठ आणि ग्लासेस वरती चालले. जाऊ द्या. बघा इथे आपली जेवणाची पण गडबड आहे, आपली गॅसची पण गडबड आहे आणि इकडे कामाची पण आपली गडबड आहे ना. हां आता काजल तू हे काय करते. वरण ना. हे मम्मीचं आहे ना. इकडे व्हेजचं जेवण बनतोय. आणि त्यासोबतच मी काही तुम्हाला सांगतोय ते जरा तुम्ही ऐका. आणि हे जे हां चला माझ्या जागेवरून तिकडे या. हां हां आता मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका. कालच आपण व्हिडिओ टाकला होता आमराशी डिलिव्हरी आपण देणार. ठीक आहे पण थोडासा वेळ द्या मला. कारण 200+ मेसेजेस ऑलरेडी पेंडिंग आहेत.
मी अजूनपर्यंत फक्त काहीतरी 40-50च मेसेज वाचू शकलो आणि लिहू शकलो. त्याच्यातच अजूनपर्यंत 70 टीनची ऑर्डर आहे, 70 डब्यांची ऑर्डर आहे. तर रिप्लाय तुम्हाला मिळणार. आणि अजून कोणाचेही मी गुगल पे घेतलेले नाही आहे. त्यासोबतच कालच्या व्हिडिओमुळे खूप व्हॉट्सॲप मेसेजेस आले. आणि आमरसच्या बुकिंगसाठी कोणीही कॉल करू नका, मेसेज टाकून ठेवा, सर्वांना रिप्लाय मिळणार. आणि प्रोसेस तुम्हाला सांगितली आहे, ऑर्डर घेऊन ठेवणार, मग तुम्हाला जीपे नंबर ॲडव्हान्स आल्यानंतर मध्ये प्रोसेस होणार, पण सर्वांना मी पाठवणार. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यासोबतच बुकिंगचेही इकडे मॅनेज करायला लागतं आहे. तर असं होतं की त्या आमरसच्या मेसेजेसमध्ये बुकिंगचे मेसेजेस पण इकडे तिकडे होतात आहे. तर बुकिंग करणाऱ्यांनी ना लास्टला परत लिहा मेसेजमध्ये की बुकिंग करायची आहे, बुकिंग असं करा. म्हणजे ते मेसेज मी जरा ओपन करेल पटकन, नाही तर तुमची बुकिंग राहायची. हां, आणि परत एक सांगतो आहे, जर तुम्ही आता सध्यामध्ये ना खूप कमी चान्सेस आहे की तुम्हाला गोल्ड सिल्वर रूम यायचे पटकन, कारण ऑलरेडी पाठवून लोकांनी बुकिंग करायची सुरुवात केली आहे. तर आता जर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही मला म्हणाल की फर्स्ट वीक ऑफ एप्रिलला यायचं आहे, तर 1-2 दिवस असेल तर ठीक आहे. जेव्हा लॉंग डे स्टे आहेत ना तर प्रॉब्लेम होतो आहे. आता एप्रिलमध्येच बघा 1, 3, 4, 5, 7, 8, 11, 12, 14, 15, 16 हे गोल्डन रूम बुक आहे. म्हणजे असेच खूप मध्ये कमी जास्त आपल्याला मिळू शकतात, बरोबर. हां, तर ते 1 सेकंड झालं. आणि म्हणजे याच्यात खूप गडबडीत आहे, तर तुम्हाला रिप्लाय मिळणार, पण थोडा मला वेळ द्या, थोडा मला टाईम द्या. सर्वांना मी रिप्लाय देईल आणि सर्वांना घरपोच आमरससुद्धा मिळेल. त्यासाठी तुम्हाला तुमचं नाव, ॲड्रेस तुम्हाला पाठवायचं आणि किती कॅन्स पाहिजे, किती कंटेनर्स पाहिजे ते सांगा. सर्व नोट डाऊन करून मी बघा असं सर्व लिहून घेणार आणि एकदाच मग तुम्हाला जीपे नंबर देऊन तुमचे पेमेंट घेणार आणि मग तुम्हाला पाठवणार. सध्या खूप गडबड आहे. हे गडबड नाही तर अजून आपले पाठचे बुकिंगसुद्धा आहेत. अजून 5 थाल्यावरती गेलेत, विचार करा. तर फिश आणून, चिकन आणून सर्व रेडी करणं, वरती खाली करणं, त्याच्यात खूप गडबड होते. म्हणून मला जरा टाईम द्या. मला 1-2 दिवस तर तुम्हाला रिप्लाय द्यायला टाईम लागणार, ठीक आहे, कारण मला हे पण बघायचं आहे आणि ते पण बघायचं आहे. तर आता तुझं व्हेज थाली बनते. हां, आणि आम्ही पण आता जेवायला घेऊ. वर्षांचं झालं की आम्ही जेवायला घेणार आणि तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर जेवायला या. आणि असं सपोर्ट करत राहा. तुम्हाला आमरस मी नक्कीच पोचवेल. जरा रिप्लाय करायला टाईम लागेल, हेच मला मेसेजमध्ये व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. हे बघा आवाज येतात आहे तुम्हाला, टिंग टॉंग सतत चालू आहेत. बापरे, अजून 200पेक्षा जास्त मेसेजेस पेंडिंग आहेत. जरा मला टाईम द्या, मी सर्वांना मेसेजचा रिप्लाय नक्कीच करेन.